अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील वाकोद येथील जागृत देवस्थान साखरा देवी या ठिकाणी दुर्गोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे। पंचक्रोश येथील भाविक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी वाकोद येथे दरवर्षी मोठ्या संख्येने येत असतात। नवरात्रीचे 9 दिवस साखरा देवी येथे यात्रोत्सव साजरा केला जात असतो, परंतु मागील 2 वर्षांपासून कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे साखरा देवी या ठिकाणी भक्तांची रेलचेल कमी प्रमाणात पाहायला मिळाली। मागील 2 वर्षांनंतर यावर्षी पुन्हा एकदा साखरा देवी या ठिकाणी नवरात्र उत्सव पूर्वीप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा होत आहे। नवरात्र उत्सवानिमित्त वाकोद येथे यात्रोत्सव साजरा केला जात असून यावर्षी देखील पंचक्रोशीतील भाविक देवीचे दर्शन घेण्यासाठी साखरा देवी येथे येऊन यात्रेचा आनंद लुटत आहेत। सरपंच या नात्याला आम्ही वाकोदमध्ये स्वागत करतो। आमच्या साखरदेवी येथे बऱ्याच दिवसापासून समजा पूर्वीपासून ही जत्रा भरत असल्यानं परंपरागत चालू आहे। मागच्या 2 वर्ष लॉकडाऊन असल्या कारणाने बरेचसे जत्रेला खंडन पडलं होतं। पुन्हा यावेळेस यावर्षी परवानगी परवानगी देऊन आमचे बाबूजी असतील किंवा किशोर महाराज राजीव आमच्याकडचे बाबूजी योगेश गुरुदादव आमच्या ग्रामपंचायत सदस्य सर्वांनी मदत करून याला जत्रेस दोन बंद असल्याने डबल समजा सुरुवात केली। लॉकडाऊनचे बरेचसे नियम पाहून ते कोरोना काळातसुद्धा जत्रा भरवली। दरवर्षी नवरात्रीमध्ये साखर वाढले जाते, उद्योग आणला जातो आणि यात्रा भरते। आमचे पूर्ण भारतभरामधले गोसाई भटकी समाज हे सगळा आमचा इथं येऊन यात्रा करतो आणि या देवीला मानतो। ही देवी आमची कुळाची देवी आहे आणि याची यात्रा दरवर्षी असते आणि नेहमी असते। साखरा देवी आहे, देवीचं नाव साखरा देवी देवी आहे। आमच्या देवीचं ठिकाण आहे। दरवर्षी मोठ्या प्रमाणानं यात्रा असते, पण 2 वर्ष थोडं लॉकडाऊनमुळं नाही झाली। यावर्षी भरपूर यात्रा भरायली तर आनंद आता हे साखरी माता वाकोद्या गावात आपण या ठिकाणी जमलेलो आहोत। आज या ठिकाणी साखरदेवीच्या निमित्ताने यात्रा भरलेली आहे। मित्रांनो, गेल्या काही वर्षांपासून जेव्हापासून कोरोना भारतामध्ये आला त्यापासून आपल्याकडे यात्रा ही बंद होती। आज देवीच्या कृपेने या ठिकाणी अनेक लोक जमलेली आहेत। तुम्हाला यात्रेमधला आवाज येत असेलच, हा आवाज गेल्या 2 वर्षापासून आपण खूप सर्वजण मिस करत होतो, तो आवाज आम्हाला ऐकू येतो आहे। त्या ठिकाणी आपण बघतो आहात की सर्वीकडे एकदम हर्षोल्लोष आहे, लोक एकदम आनंदी आहेत, लोक देवीचे दर्शन घेत आहेत आणि या ठिकाणी एकमेकांना देवीला प्रार्थना करत आहेत की देवी आम्हा सर्वांना या कोरोना संकटातून मुक्त कर। आमच्यावर जेही संकट आले आहे देवी आम्हाला त्यातून तू मुक्त कर आणि देवीचा नक्कीच आपल्या सर्वांना या ठिकाणी आशीर्वाद लाभणार आहे। आणि मी हमीद शेख या ठिकाणी यात्रेमध्ये आलेलो आहे। मी सुद्धा एक वाकोदकर आहे आणि मी सुद्धा आज गेल्या 2 वर्षांपासून कोरोना काळाचा जो संपर्क होता तो तुटल्यामुळे बऱ्या प्रमाणामध्ये कमी झाल्यामुळे या ठिकाणी माझ्या संपूर्ण कुटुंबासह या ठिकाणी आलेलो आहे। मी जातीने मुस्लिम जरी असलो तरीही मी देवीची खूप मान्यता करतो, देवाला खूप मानतो, कारण देवी ही फक्त पुन्हा एका समाजाची नाही आहे तर देवी ही अनेक लोकांसाठी एक प्रेरणास्थान आहे आणि त्याच्यासाठीच या ठिकाणी मी आलेलो आहे। आता मी देवीचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि मी आता माझ्या घराकडे निघत आहोत। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।